सर्वांना नमस्कार. श्री शंकराचार्य भाग 2. हे पार्वती माते, मला आशीर्वाद दे. भारत देशातील निरनिराळ्या पवित्र स्थानांना श्री शंकरांनी भेट दिली. नंतर ते काशी क्षेत्रास येऊन पोहोचले. गंगेच्या पवित्र काठावर बसलेल्या विश्वेश्वराचे दर्शन घेणे हा शंकरांचा मुख्य उद्देश होता. धार्मिक क्षेत्रातील आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात काशीपासून व्हावी अशी त्यांची इच्छा होती. काशीमध्ये आल्यानंतर काशीची आद्य देवता जी अन्नपूर्णा देवी, तिचे दर्शन घेणे आपले पहिले कर्तव्य आहे असे शंकरांना वाटले. परंतु अन्नपूर्णा देवीजवळ त्यांनी जी भिक्षा मागितली ती अभूतपूर्व म्हणावी लागेल. ते म्हणाले, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती. हे पार्वती माते, ज्ञान आणि वैराग्य प्राप्त करण्याचे सामर्थ्य तू मला दे. त्या बालसन्याशाच्या मुखावरील अनुपम तेज, नम्रता आणि भक्तिभाव पाहून सर्वजण प्रमुदित झाले. आपल्या स्वर्गीय आवाजात देवीची भक्तिस्तोत्रे गाणाऱ्या श्री शंकरांजवळ कित्येक जण गोळा होत, तर कित्येक जण वेदांतावरील त्यांची विद्वत्तापूर्ण रसाळ भाष्य ऐकण्यासाठी जमत. काहींना त्यांच्या सानिध्यात अनुपम शांतीचा अनुभव प्राप्त होत असे. अशा रीतीने त्या बालसन्याशाने थोड्याच अवधीत जनसामान्यांच्या हृदयात स्थान प्राप्त केले. एकदा काशीमध्ये वास्तव्य असताना त्यांच्या आंतरिक सामर्थ्याचीच परीक्षा व्हावी असा एक प्रसंग घडला. पहाट व्हायची होती. शंकर नदीवर स्नानासाठी जाऊ लागले. वाटेत हीन मानल्या गेलेल्या जातीतील एक माणूस त्यांना भेटला. त्याबरोबर शंकरांनी ओरडून म्हटले, अरे दूर हो, तू अस्पृश्य आहेस, मला स्पर्श करू नकोस. त्या माणसाने यावर जे उत्तर दिले ते विलक्षण होते. तो म्हणाला, तू कोणाला अस्पृश्य म्हणतो आहेस? या शरीराला की आत्म्याला? जसे तुझे शरीर मातीतून निर्माण झाले आहे, त्यात वास करणारा आत्मा तर अगदी निर्लेप आहे. तो कशानेही दूषित अपवित्र होत नाही. शिवाय जो आत्मा सर्वव्यापी आहे तो एकमेकांपासून कोणते अंतर ठेवणार? या दृष्टीने तुझ्या आणि माझ्यात कोणताही भेद राहू शकतो काय? या उत्तराने त्या प्रसंगी कोणीही गोंधळून गेले असते. परंतु शंकरांची प्रतिक्रिया अतिशय वेगळी होती. आपला सर्व अहंकार शंकरांनी क्षणात झुगारून दिला आणि त्या माणसाच्या पायावर लोळण घेतली. ज्याने वेदांतातील तत्त्वज्ञान इतक्या सोप्या आणि प्रभावी भाषेत सांगितले, तो सर्वसामान्य मनुष्य असूच शकत नाही. हा नक्कीच विश्वेश्वराचा अंश असणार. विश्वेश्वराच्या कृपेमुळेच या सामान्य दिसणाऱ्या मनुष्याचे मन विकसित झालेले दिसते आहे, हे त्यांनी जाणले. शंकर अतिशय आनंदित झाले. अद्वैत वेदांताच्या सिद्धांताचा अनुभव आल्यानंतरही उच्चनीचतेच्या भोवऱ्यात ते अल्पकाळ अडकले होते. परंतु त्या भ्रमाचा निराश ज्या मनुष्यामुळे झाला, त्याला प्रत्यक्ष ईश्वराचा अंश समजून त्यांनी अभिवादन केले. काशीमधील विष्णू शर्मा नावाच्या भक्ताने एकदा ईश्वराची करुणा भाकली. तो म्हणाला, ऐहिक जगताच्या बंधनातून मुक्त होण्याची मी इच्छा करीत आहे. हे ईश्वरा, मला मार्ग दाखव. विष्णू शर्मा शंकराचा पहिला शिष्य झाला. नंतर यालाच लोक पद्मपादाचार्य म्हणून ओळखू लागले. भाष्ये. शंकर अतिशय विद्वान होते. म्हणूनच त्यांच्या गुरूंनी ज्ञानक्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण काम त्यांच्यावर सोपविले होते. उपनिषदे, भगवद्गीता, ब्रह्मसूत्रे हे हिंदूंचे पवित्र ग्रंथ होत. परंतु त्यांचे आकलन काही सोपे नाही. त्यामुळे शंकराचार्यांना त्यावर भाष्ये लिहावयाची होती. त्यांनी प्रथम उपनिषदे आणि भगवद्गीता यावर भाष्ये लिहिली. त्या भाष्यांना सार्वत्रिक मानमान्यता मिळाली. नंतर त्यांनी ब्रह्मसूत्रांवरही भाष्य लिहिण्याचे ठरविले. हिंदूंचा असा विश्वास आहे की भगवान व्यास हे अजूनही बद्री या तीर्थस्थानी जिवंत आहेत. हे स्थान हिमालयाच्या पायथ्याशी समुद्रसपाटीपासून 12,000 फुटांवर वसलेले आहे. त्या काळी प्रवास करणे फारच दुर्गम होते. परंतु 1200 वर्षांपूर्वी शंकराचार्य बद्रीला गेले आणि त्यांनी ब्रह्मसूत्रावर भाष्ये लिहिली. ईश्वर आणि भगवान व्यास यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. भाष्य लिहिण्याचे काम व्यवस्थित सुरू झाले. प्रत्यक्ष व्यासांनी शंकराचार्यांना दर्शन देऊन आशीर्वाद दिले अशी कथा आहे. त्यामुळे शंकराचार्यांना नवीन शक्ती आणि स्फूर्ती प्राप्त झाली. त्यामुळे जणू त्यांच्या आयुर्मान दुपटीने वाढले.
काम पूर्ण करण्यासाठी त्यांना एवढ्या अवधीची आवश्यकता होतीच. या विचारांचा प्रसार जनमानसात करण्याचे कामही तेवढेच प्रचंड होते. शंकराचार्यांचे जीवितध्येय त्याशिवाय पूर्ण होणे शक्यच नव्हते. परमेश्वराची कृपा आणि गुरूंचा आशीर्वाद घेऊनच त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. हा काल शंकराचार्यांच्या आयुष्यातील विजयकालच म्हटला पाहिजे. श्री शंकराचार्य या दृष्टीने प्रथम शहरी आले. तेथे कुमारील भट्ट या विद्वानाशी त्यांची बौद्धिक चर्चा झाली आणि त्यात ते विजयी झाले. कुमारील त्यांना म्हणाले, जर आपल्याला वेदांतावर चर्चा करावयाची असेल तर आपण मंडन मिश्रांकडे जावे आणि जर तेथे तुमचा विजय झाला तरच वेदांताच्या यशाची आणि सार्वत्रिक विजयाची अपेक्षा करावी. मंडन मिश्र हे अतिशय विद्वान होते. मोठमोठे व्यासंगी विद्वानही त्यांच्यासमोर आत्मविश्वास गमावित असत. ते महिष्मती गावात निवास करीत असत. शंकराचार्य त्या गावी पोहोचले. मंडन मिश्रांनी त्यांच्याशी चर्चा करण्याचे मान्य केले. त्यासाठी एक महत्त्वाची अट होती व ती म्हणजे वादात हरणाऱ्याने विजयी होणाऱ्याचे अनुयायीत्व पत्करावायचे. दोघेही विद्वान तोडीस-तोड होते. त्यांच्यात जिंकला कोण व हरला कोण याचा निर्णय देऊ शकेल असा त्या कुवतीचा एकही निर्णय करता नव्हता. मंडन मिश्रांची पत्नी उभय भारती ही होती. ती सुद्धा मोठी विदुषी होती. ती साक्षात सरस्वतीचा अवतार मानली जाईल. सरस्वती ही विद्येचीच देवता. त्यामुळे उभय भारतीने निर्णायक मत द्यावे असे ठरले. दोघांमधील हा वाद कित्येक दिवस चालू होता. सरतेशेवटी मंडन मिश्रांनी आपली हार कबूल केली. पूर्वीच ठरल्याप्रमाणे मंडन मिश्र अनुयायी बनले आणि त्यांनी शंकराचार्यांचे शिष्यत्व पत्करले. शंकराचार्यांचा हा विजय अतिशय महत्त्वपूर्ण होता. तो त्यांच्या तत्त्वज्ञानाचाच विजय होता. या विजयाबरोबरच मंडन मिश्रांसारख्या विद्वान शिष्याचाही लाभ त्यांना झाला. या शिष्यानेच नंतर वेदांताची अविस्मरणीय सेवा केली. पुढे हाच शिष्य सुरेश्वराचार्य म्हणून प्रसिद्ध पावला. त्यानंतर श्री शंकराचार्य श्रीशैल या पवित्र क्षेत्री आले. तेथे भैरव नामक एक तांत्रिक होता. तो भूताखेताच्या व काळ्या जादूच्या विद्येत प्रवीण होता. त्याचा पराभव करणे हा श्री शंकराचार्यांचा मुख्य उद्देश होता. श्री शंकराचार्यांच्या पवित्र आध्यात्मिक सामर्थ्यापुढे तो कापालिक टिकू शकला नाही. आपल्या अघोरी विद्येच्या साह्याने त्याने शंकराचार्यांना ठार मारण्याचाही प्रयत्न केला, परंतु तो स्वतःच त्या विद्येचा भक्ष बनला. श्री शैलावरून शंकराचार्य गोकर्ण नामक प्रसिद्ध तीर्थक्षेत्री गेले. त्यानंतर सह्य पर्वतराजींच्या पायथ्याशी असलेल्या मूकांबिका मंदिराकडे त्यांनी वाटचाल सुरू केली. हस्तामलक या ठिकाणी त्यांना आणखी एक मोठा शिष्य प्राप्त होणार होता. प्रभाकर हा एक ब्राह्मण होता. त्यास एक मुलगा होता, परंतु तो मुका होता. तो निर्बुद्ध असावा असे लोकांना वाटे, परंतु शंकरांना तो योगी असावा असे वाटले. हा मुलगा असा कसा, हा केव्हापासून मुका झाला असे प्रश्न त्याच्या आईवडिलांना विचारण्याऐवजी त्यांनी सरळ त्या मुलालाच प्रश्न केला, हे मुला, तू कोण आहेस? प्रत्यक्ष दैवी शक्ती प्राप्त असलेला गुरुच योग्याने मौन सोडावे म्हणून ज्या ठिकाणी तिष्ठत उभा राहून प्रश्न विचारित आहे त्या स्थानापेक्षा अधिक पवित्र स्थान कोणते असू शकेल? आणि त्या योग्याचे मौनही तसे कायम राहील. तो तथाकथित मुका उत्तरला, मी नित्य चैतन्य रूप आत्मा आहे, निर्जीव जड वस्तू नव्हे. आत्म्याचे स्वरूप सांगण्याचा हा साधा सरळ प्रकार होता. गुरुच्या आशीर्वादामुळे मुका आणि निर्बुद्ध मानला गेलेला तो मुलगा फार मोठा साधू आहे हे दिसून आले. गुरूंना अतिशय आनंद झाला. त्याला त्यांनी आपला शिष्य बनविले आणि हस्तामलक असे नाव दिले. 4 धर्मपीठे. शंकराचार्यांच्या जीवनातील महत्त्वाची घटना म्हणजे त्यांचे शृंगेरीतील आगमन होय. कर्नाटकातील तुंगभद्रा नदीच्या काही शृंगेरी हे गाव वसलेले आहे. ते अतिशय रम्य ठिकाणी आहे. फार प्राचीन काळी विभांडक, ऋष्यशृंग आणि इतरांनी तेथे आपली साधना सुरू केली. तेव्हापासून ते अतिशय पवित्र स्थान म्हणून नावारूपाला आले.
त्या स्थानाचे महात्म्य आणि पावित्र्य पाहून शंकराचार्यांनी आपले वेदांत ज्ञानपीठ शृंगेरी स्थापन केले. त्या ठिकाणी विद्येची देवता श्री शारदा पीठाचे अर्ध्वर्यू म्हणून सुरेशाचार्यांची नेमणूक करण्यात आली. शंकराचार्यांच्या दृष्टिकोनातून संपूर्ण भारतभूमी ही पवित्र भूमी होय. तिचे कल्याण आणि ऐक्य धर्माधिष्ठित आहे. या ऐक्यासाठी भारतभूच्या 4 कोपऱ्यात 4 धर्मपीठ स्थापन करावीत आणि त्याद्वारे वेदांत तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करावा, अशी त्यांची योजना होती. शारदा पीठाची स्थापना हे त्या दृष्टीने उचललेले पहिले पाऊल होते. याद्वारे सर्व दक्षिण भारताला मार्गदर्शन मिळणार होते. पूर्वेकरिता जगन्नाथपुरी येथे गोवर्धन पीठ स्थापन करण्यात आले आणि बद्री केदारला उत्तरेसाठी ज्योतिपीठ म्हणून स्थापन करण्यात आले. या पीठांना अमनाय पीठे म्हणून संबोधण्यात येते. अनुयायांचा वर्ग. शृंगेरीला असताना गिरी नावाच्या शिष्यावर गुरुप्रसाद कसा करण्यात आला ती हकीकत अतिशय रोचक आहे. गिरीला वेदांत तत्त्वज्ञानाचे सार समजाविणे अतिशय कठीण कर्म आहे असे गिरीच्या इतर 6 अध्यायींना वाटत असे. एकदा प्रवचन देते समयी शंकराचार्य म्हणाले, आपण थोडा वेळ गिरीची वाट पाहू. त्यावर दुसरा शिष्य म्हणाला, महाराज, आपण गिरीची वाट कशाला पाहायची? समोरची ही भिंतसुद्धा गिरीपेक्षा अधिक बुद्धिमान आहे. जो गुरुचरणी भक्तिभावाने लीन आहे अशा शिष्याची अशी टिंगल उडवली जात आहे हे पाहून शंकराचार्य अत्यंत व्यथित झाले. ते त्या शिष्याला म्हणाले, तुला गिरीसंबंधी आणि त्याच्या आध्यात्मिक प्रगतीसंबंधी काय माहिती आहे? तो त्याचे सामर्थ्य लवकरच प्रगट करील. गिरी मात्र मनात नेहमी असा विचार करी की आपल्या गुरूंना आपली गुणवत्ता माहीत आहे, तेवढे पुरेसे नाही काय? विनाकारण इतरांसमोर तिचे प्रदर्शन कशासाठी हवे? तो शांतपणे गुरुची सेवा करीत राही. त्या दिवशी नेहमीप्रमाणे गिरी उशिरा आला आणि त्याने गुरूंना वंदन केले. आचार्यांनी त्याला हसून म्हटले, हे पहा गिरी, तू आज आत्मा आणि त्याचे स्वरूप यावर प्रवचन द्यावे. आम्ही सर्व त्यासाठी तुझी वाट पाहत आहोत. ही गुरूंची जशी आज्ञा होती तसेच तो त्यांचा आशीर्वादही होता. तथाकथित मंदबुद्धिगिरीने त्या दिवशी अत्यंत भक्तिभावाने रसाळ भाषेत वेदांताचे मर्म त्रोटक वृत्तांत निवेदन केले. गुरूंना अर्पण करण्याच्या भूमिकेतून त्याने हे निवेदन केले. हे वृत्त म्हणजे एक अतिशय गुंतागुंतीचा कठीण असा रचना प्रकार आहे. इतर शिष्यांना स्वतःचा मूर्खपणा समजून आला. त्यांनी आचार्य व गिरी यांची क्षमा मागितली. गिरीमधील सामर्थ्य बघून आचार्यांनी त्यास त्रोटकाचार्य ही पदवी बहाल केली आणि त्याचे नाव अजरामर केले. शंकराचार्यांच्या शिष्यवर्गापैकी पद्मपाद, सुरेश्वर, हस्तामलक आणि त्रोटक हे अत्यंत महत्त्वाचे प्रमुख असे 4 शिष्य होते. या चौघांची 4 धर्मपीठांचे प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. शृंगेरीला सुरेश्वरांची, कालिकापीठावर पद्मपादाची, ज्योतिपीठावर त्रोटकाची आणि जगन्नाथपुरीला हस्तामलाची नेमणूक करण्यात आली. सनातन हिंदू धर्मासाठी यांनी आपले जीवन समर्पित करावे असे आवाहन आचार्यांनी त्यांना केले. आईची सेवा. इकडे मातोश्री आर्यांबाचा अंतकाल आता समीप आल्याची जाणीव शंकराचार्यांना झाली. त्याप्रमाणे ते कालडीला परत आले. तिचा मृतकाल जवळ आला असताना त्यांनी आत्म्याला संजीवन प्राप्त होण्याचे सामर्थ्य ज्यात आहे असे शिवभुजंग स्तोत्र आणि विष्णू स्तोत्र म्हणावयास सुरुवात केली. तिचा मृत्यू शांतपणे व्हावा म्हणून त्यांनी प्रार्थना केली. शंकराचार्यांची आई निवर्तली. तिच्या शरीरावर अंतिम संस्कार करावयाचा होता, परंतु त्यांच्या नातेवाईकांपैकी कुणीही समोर येईना. संन्याशाला कुणालाही दहनसंस्कार करता येत नाही, आपल्या आईवडिलांचाही नाही, परंतु आपल्या आईवर अग्निसंस्कार करणे हे पवित्रच कर्तव्य आहे हे जाणून शंकराचार्यांनी आईचा देह दहनभूमीवर स्वतःच आणला आणि चितेला अग्नी दिला. त्यातून त्यांना अपूर्व समाधान प्राप्त झाले. नंतर शंकराचार्यांनी काश्मीरमध्ये असलेल्या शारदा निलय या सर्वज्ञ पीठाला भेट देण्याचे ठरविले. जो सर्वज्ञ आहे, जो सर्व धर्माचे सार आणि तत्त्वज्ञान जाणतो,
त्यालाच त्या पीठावर बसण्याचा अधिकार आहे. शंकराचार्यांना आपण सर्वज्ञ आहोत असे प्रदर्शन करावयाचे नव्हते, तेव्हा त्यांनी शारदा निलय हे पीठ सर्व भक्तांसाठी खुले असावे अशी योजना केली. शिवाय काश्मीर म्हणजे भारताचा मुकुटमणीच म्हणून हिंदू धर्माच्या उत्थानासाठी त्यांनी तेथे जाण्याचे ठरविले. शारदा निलयात प्रवेशासाठी 4 दिशांहून 4 मार्ग आहेत. मोठमोठे विद्वान, व्यासंगी आणि तत्त्वज्ञ हे ठिकठिकाणांहून तेथे आले होते आणि आपली विद्वत्ता त्यांनी तेथे सिद्ध केली होती. परंतु कुणीही आतापर्यंत सर्वज्ञ आसनावर आरूढ झाले नव्हते. त्याप्रमाणे दक्षिण दरवाजातून अजून एकानेही त्या पीठापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला नव्हता. कदाचित तो दरवाजा दक्षिणेकडील शंकराचार्यांचीच वाट पाहत असावा. सर्व पंथातले आणि स्तरातले विद्वान लोक शारदा निलयाच्या प्रांगणात आचार्यांचे पाय केव्हा लागतात याची वाट पाहत होते. ज्ञान आणि विज्ञान उत्तम गती असलेल्या या महान दृष्ट्या विद्वानाला पाहण्यासाठी सर्वच उत्सुक होते. तरीही मंदिराच्या प्रवेशद्वारातच आचार्यांना जैन, बौद्ध, सांख्य, योग, न्याय आणि वैशेषिक इत्यादी धार्मिक संप्रदायांच्या आणि तत्त्वप्रणालींच्या विद्वानांशी मुकाबला करावा लागला. आचार्यांनी त्या तत्त्वांचा तात्विक वादविवादात पराभव केला आणि दक्षिणद्वारातून मंदिरात प्रवेश केला. आचार्य सर्वज्ञ पीठावर आरूढ होण्यासाठी पुढे गेले. विद्येची देवता हिनेही त्यावेळी त्यांची एक परीक्षा घेतली. आचार्य त्यातही यशस्वी झाले. त्यानंतर शारदा देवीने स्वतः त्यांना आशीर्वाद दिले, त्यांच्या उच्च ज्ञानाची प्रशंसा केली आणि शंकर विजयी हो असे उद्गार काढले. आचार्यांच्या जीवनातील सर्व संघर्षांची सांगता येथे झाली. सर्वज्ञ पीठावर आरूढ होणे म्हणजे आध्यात्मिक प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर आरूढ होणे होय. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी यासारखा सर्वोच्च मान प्राप्त होणे ही दैवदुर्लभ गोष्टच आहे. शंकराचार्यांनी दाखविलेला मार्ग. आतापर्यंत आचार्यांनी सर्व भारतभर 2दा भ्रमण केले होते. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत, जगन्नाथपुरीपासून द्वारकेपर्यंत, दक्षिणोत्तर आणि पूर्व पश्चिम अशा सर्व तीर्थस्थानांना त्यांनी भेटी दिल्या होत्या. कित्येक मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला आणि सामान्यांना सन्मार्ग दाखविला. स्वतःच्या जीवनाद्वारे कसे जगावे याचा धडाच त्यांनी लोकांना दिला. ज्ञान, भक्ती आणि विरक्ती यांनी माणसाचे जीवन भारून गेले पाहिजे हेच त्यावरून दिसून येते. त्यांनी अद्वैताचा मार्ग जगताला दाखविला. त्याचा अर्थ चराचर सृष्टी ब्रह्मरूप असून अंतिमतः एक आहे. हे दृश्य जग सतत परिवर्तनशील आहे. ही परिवर्तने खरीही नसतात आणि महत्त्वाचीही नसतात. या सर्व घटनांमागे एकच तत्त्व आहे आणि ते म्हणजे ब्रह्म होय. त्या ब्रह्माला, त्या ईश्वराला सर्वदूर पाहण्याची दृष्टी प्रत्येकाने विकसित करावयास हवी. ज्यांचा असा दृष्टिकोन असतो ते सर्व जगाला आपली मातृभूमी समजतात आणि सर्व मानवांना आपले बंधू मानू लागतात. लोकांना हिंदू धर्म समजावा म्हणून त्यांनी तत्त्वज्ञानावर पुस्तके लिहिली. त्याचबरोबर मनातील भक्तिभाव जागृत व्हावा म्हणून त्यांनी अनेक स्तोत्रेही लिहिली. भज गोविंदम नावाचे त्यांचे भजन सर्व भारतभर लोकप्रिय झाले आहे. जर सर्व ऐहिक दुःखांपासून सुटका पाहिजे असेल आणि जर मृत्यूच्या भीतीपासून परावृत्त व्हावयाचे असेल तर त्या गोविंदास भजा, असा या भजनाचा मतितार्थ होय. मार्गदर्शक दीप. आचार्यांचे शेवटचे दिवस कुठे व्यतीत झाले हे सांगणे कठीण आहे. अमुक एक महात्मा आमच्याच भागात वास्तव्य करीत होता व त्याने ही भूमी आपल्या वास्तव्याने पावन केली असे सांगण्यात सर्वांनाच आनंद वाटतो. आचार्यांची महासमाधी कांची, त्रिचूर आणि केदार या 3ही ठिकाणी आहे असा दावा केला जातो. यात आश्चर्यकारक असे काही नाही. या सर्व पवित्र ठिकाणी आणि त्याच्याही पलीकडे आचार्य सदैव आहेत. जर दक्षिणेतील या आचार्यांची समाधी उत्तरेतील केदाराला आहे असे म्हटले तर त्याचा अर्थ इतकाच होतो की त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा सर्व भारतभर पसरला होता. वयाच्या केवळ 32व्या वर्षी श्री शंकराचार्यांनी सर्व बंधने तोडली आणि ते ब्रह्मीभूत झाले. सर्वसामान्य माणसाला वयाच्या 32व्या वर्षी केवळ
जीवनाचा अर्थ काय हा केवळ प्रश्नच विचारता येईल. परंतु आचार्यांनी मात्र या अल्पकाळात सर्व भारताचेच धार्मिक व तात्विक प्रबोधन केले. आपल्या धर्माचे वैशिष्ट्य प्रकाशात आणले. आपल्या संस्कृतीस एक महत्त्वाचे योगदान करण्यात त्यांनी जीवनाचे सार्थक पाहिले. सर्व भारत एक देश आहे याची अनुभूती 4 धर्मपीठाद्वारे आणून दिली. अशी दिव्य जीवने नेहमीच दीपस्तंभाप्रमाणे सामान्य लोकांना मार्गदर्शन करीत असतात. धन्यवाद.